दिसते सर्वांना। तर विद्यार्थी मित्र, आरजे अकॅडमी मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे। मी रेश्मा बाबासाहेब घोळे, मी तुम्हाला मराठी व्याकरण शिकवणार आहे। तरी विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्णमाला या चॅप्टर पासून व्याकरण सुरू करणार आहोत। तर चला तर पाहूया। तर विद्यार्थी मित्र, मग आपण वर्णमाला सुरू करणार आहोत। तर वर्णमाला, मग त्याच्यामध्ये मराठी भाषेचा उगम, भाषा हा शब्द, मग व्याकरण, शब्दानुशासन आणि त्याच्यानंतर आपण वर्णमाला हा चॅप्टर सुरू करणार आहोत। तर विद्यार्थी मित्र, मराठी भाषेचा उगम संस्कृत प्राकृत भाषेपासून झालेला आहे। संस्कृत प्राकृत भाषेपासून। तर दुसरा आहे भाषा हा शब्द। भाषा हा शब्द कोणत्या धातूपासून बनलेला आहे? मग भाषा हा भाष या संस्कृत धातूपासून बनलेला आहे। तर मग अक्षर, अक्षर म्हणजे काय? मग ते नष्ट न होणारे म्हणून त्याला आपण अक्षर असे म्हणतो। म्हणजे ते नष्ट न होणारे म्हणून त्याला अक्षर। याच्यानंतर आहे बालबोध लिपी किंवा देवनागरी लिपी। बालबोध लिपी म्हणजेच देवनागरी लिपी, म्हणजे जी आपण आपल्या रेग्युलरली याच्यामध्ये वापर करतो। म्हणजे आपण जी लिपी वापरतो ती लिपी म्हणजेच बालबोध किंवा देवनागरी लिपी असे म्हणतात। मग आता व्याकरण हा शब्द, व्याकरण हा शब्द कसा तयार झाला? मग वी अधिक आ अधिक कृ यापासून व्याकरण हा शब्द बनलेला आहे। व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण म्हणजेच व्याकरण होय। तर हे झाला भाषेचा उगम। मग भाषा, वाक्य, अक्षर, बालबोध लिपी, व्याकरण हा शब्द। तर याच्यातील तुम्हाला काही नोट्स काढून घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकतात। यावरती सुद्धा क्वेश्चन नक्कीच येतो। तर याच्यानंतर आपण वर्णमाला हा चॅप्टर घेणार आहोत। मग वर्णमालामध्ये काय आहे? तर मग वर्णमालेमध्ये आहे स्वर, वर्ण, संयुक्त स्वर, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, स्वरादी, व्यंजने, कठोर व्यंजने, महाप्राणवर्ण। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? आपण पुढील व्हिडिओमध्ये वर्णमाला हा चॅप्टर पूर्ण पाहणार आहोत। तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वर्णमाला हा चॅप्टर पाहायला विसरू नका। धन्यवाद।